नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भटकंती तुमच्यासोबत या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दुपारचे 12 वाजलेत. अजूनही कुठेही काही प्लॅन नाही. सन इज ऑन फायर. कुठे जायचं आज? म्हणजेच आता एक मस्त बीच पाहिजे. आयडिया, बोजो बीचला जायचं का? हो, बोजो बीच. तिथे एकदम मस्त व्ह्यूज आहेत. गुड आयडिया. हो, अँड इट्स नियर टू अकरा. चला, कार घेऊ आणि लगेच निघूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बोजो बीचला. बोजो बीच ॲक्रामधला सर्वात चांगला बीच, ठीक आहे. त्या बीचचा आज आपण पूर्णपणे ब्लॉगिंग करणार आहोत. आपल्यासोबत आहे मिस्टर अनिल आणि आपण एन्जॉय करणार आहोत फुल ऑन. मित्रांनो, तर मग बीचवर सोबत आहात ना? Can we go for a beach resort, man? Yeah, it's good. It's a beach mood, flip-flop ready. The weather's so cool. Camera, drone, and a watermelon slice. Let's live today. Forget advice. भटकंती सुरू झाली रे समुद्राची लाट खेळून दे सूर्यवारा आणि दोस्तांची मजा. शाला पाहिजे दुसरी काही सजा. बोजो बीचला जायच्या. Let's go. भटकंती तुमच्या सोबत. घेतला कार निघालो या गाला. सूर्यखालच्या तेज आणि हवेत मस्ती झाला. मर्गाच्या गोष्टी आणि हास्याच्या कहाण्या. बोजो बीचची आली. मित्रांनो, समोरच तिकीट काउंटर दिसतोय. बघूया किती एंट्री फी आहे ते. तिकीट किती आहे पुष्पा? तर मित्रांनो, चौकशीद्वारे हे लक्षात आलं की आता एंट्री फी 50 CD पर हेड आणि त्यात ब्रिजच्या पुढे असलेल्या नदीमधून बोट आपल्याला समुद्रात घेऊन जाणार आहे आणि तिथून परत घेऊन येणार आहे. नॉट बॅड. खूपच एक्साइटिंग आहे. एक बीच वरचं स्वॅग. बोजो बीच वर केला आपण ताग. भटकंती तुमच्या सोबत यात्रा अशी गेल्या. मित्र घाना इंडिया बनी गेली झाल्या. भटकंती ही तुमच्या सोबत ही फन बीच and दोस्ती all together so free. बोजो बीच forever in our memory. भटकंती continues next destination. Let's see. तर मित्रांनो, हाच तो पूल आहे जिथून आपल्याला पुढे बीचवर नेण्यासाठी बोट येणार आहे. ओ भारी. बोट छोटी दिसते पण मजा खूप भारी येणार असं दिसतंय. Next destination. Let's see. हे बोटवाले काका बोजो बीच पर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी यांची आहे. Teams, no meeting scene. I jump off this beach, wind and green. Barefoot on sand, camera click. Moments like these, ride it stick. Free from the work, after only fun. Sunlight dancing, waves begun. Ha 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 ha, masti unlimited. Bhakanti soba, trip is committed. Hoo, hey hey, Bhakanti hi tumcha sobati. Beach bar dance, laughter beat high. मित्रांनो, बोटीतून बीचवर जाण्याची ही आमची पहिलीच वेळ. आम्ही सगळे खूपच एक्साइट होतो. आणि पुढे खूप मजा येणार होती हेही आम्हाला माहित होतं. फायनली आलेलो आहे.
सो फायनली आपण पोचलो आहे. No Zoom, no Teams, no meeting scene. At your office, beach, wind and green. Barefoot on sand, camera click. Moments like these, yachted stick. Free from the work, after only fun. Sunlight dancing, waves begun. Ha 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 ha, Masti unlimited. Patkanti soba, trip is committed. Ooh, hey hey hey, Patkanti, tuncha sobati. Beach vibe, dance, laugh at your beat Bojo's calling, memories we stitch. Mithakana, India, perfect pitch. Ooh, hey, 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 Bhatkati, tuncha sobati. Beach vibe, dance, laugh at your beat Bojo's calling, memories we stitch. Mithakana, India, perfect pitch. Hey, Bhatkati, tuncha sobati. Beach vibe, dance, laugh at your beat Bojo's calling, memories we stitch. Mithakana, India, perfect pitch. सागराच्या लाटावरती नाचती जुनी आठवणी, ओल्या वाळूत नकळत उमटती तुझी पावले किती. क्षणभर वाटतं तूच आहेस इथे कुठेतरी, पण लाटांबरोबरच विरतेस तूही हळूहळू कुठेतरी. Bojo's calling, memories we stitch. Mithakana, India, perfect pitch. Mind blowing, world is glowing. Such it like Kamla by now, just flowing. No Zoom, no Teams, no meeting scene. At your office, beach, wind and green. Barefoot on sand, camera click. Moments like these, yachted stick. Free from the work, after only fun. Sunlight dancing, waves begun. Ha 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 ha, Masti unlimited. Bhatkati sobat, trip is committed. Hoo hey hey, Bhatkati tumcha sobati. Beach vibe, dance, laughter, chapiti. Bojo's calling, memories we stitch. Mithakana, India, perfect pitch. तर मित्रांनो, आजची ही भटकंती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन धमाल घेऊन. पाहत राहा भटकंती तुमच्यासोबत.